मेट्रो टीव्ही बातम्या विशेषला बरंच काही। जोला गावातील रेतीचा धक्का हा बेकायदेशीररित्या चालू आहे। त्या धक्क्यात रात्र आणि दिवस 24 तास JCBने रेतीचं उत्खनन होत आहे आणि शासनाच्या 2022च्या नियमानुसार कुठलंही रेतीचं उत्खनन होत नाही असं दिसून आलं नाही। काल आम्ही प्रशासनाला विनंती केली, प्रशासनाला नोट कॅम्पच्या फोटो दिल्या, प्रशासनाने कसलीही कारवाई केली नसल्यामुळं आम्ही आज तहसील समोर गाववाले जोला गाववाले उपोषणात बसलो आहोत। मोठाली खड्डे पडले असून पर्यावरणाची हानी होत आहे। ही हानी रोखण्यासाठी संबंधित प्रशासनाने कारवाई करणे गरजेचे आहे आणि जे रेती घाटाला सर्वे नंबर धक्क्यात दिलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त सर्वे नंबरमधली रेती उपसिल्या जात आहे। गंगाखेड तालुक्यातील झोलागाव येथील जे वाळूचा धक्का चालू आहे त्या धक्क्यामध्ये अवैधरित्या रेतीचे उत्खनन होत आहे आणि शासनाच्या सर्व नियमांची पायमल्ली केली जात आहे। आम्ही ग्रामस्थ स्वतः जाऊन आम्ही गोदावरी नदीच्या घाटावर जाऊन पाहितलं, तिथली फार बिकट अवस्था आहे आणि तिथं ज्या गाड्या चालू आहेत त्या एक गाडी एका पावतीवर दिवसभर गाडी चालते आणि शासनाच्या रेकॉर्डला गाड्या कमी दाखवतात आणि ग्राउंडवर पाहिलं तर गाड्या जास्त आहेत आणि आम्ही वारंवार वेळोवेळी आम्ही प्रशासनाला कळवत आहोत की काहीतरी कारवाई करा, काहीतरी करावं। आपण कसलीही प्रकारची कारवाई आतापर्यंत शासनाने केली नाही आहे। म्हणून आज आम्ही तहसील कार्यालय गंगाखेड यांच्यासमोर उपोषणाला बसलेलो आहोत। जोपर्यंत आम्हाला प्रशासन लेखी स्वरूपामध्ये कुठलं ठोस लिहून देत नाही किंवा तुमची कारवाई पुढे सरकू असं काही लिहून देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार।